मालिकेत होणार नवीन पात्राची एंट्री, कोण साकारणार सिंचनाची भूमिका. लक्ष्मी निवास आणि त्यातील पात्र या सगळ्यांनाच प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं, पण आता मालिकेत एका नवीन अभिनेत्रीची एंट्री होणार आहे आणि तिच्या पात्राचा देखील उलगडा झाला आहे. तर हे पात्र म्हणजे श्रीनिवास यांची धाकटी सून सिंचना. मालिकेत सिंचनाची भूमिका तन्वी कोलते ही अभिनेत्री साकारत होती, मात्र आता ती बिग बॉसच्या घरात असल्याने एका नवीन अभिनेत्रीची एंट्री मालिकेत झाली आहे आणि ती अभिनेत्री म्हणजे धनश्री पाटील. तर सिंचनाच्या येण्यामुळे मालिकेत ट्विस्ट आणि धमाका तर नक्कीच होणार आहे. तर बिग बॉसच्या घरातील तन्वी कोलते हिचा गेम तुम्हाला कसा वाटतोय हा कमेंट करून नक्की सांगा. आणि अशीच अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल टेलीचक्कर रिजनल ह्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.